तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। तर आजचा विषय कसा आहे माहिती आहे का? बेट सिंगल विषय हार्ड आहे हो काय। पहिली गोष्ट मटेरियल तर दिले डिस्क्रिप्शनमध्ये आणि फ्रीमध्ये जर सगळं डाउनलोड करायचं असेल आपलं टेलिग्राम जॉईन करा। तिथे मी सगळं मटेरियल व्हिडिओला देत असतो, बाकी विषय नाही। ओके हां, त्यासोबत आपल्याला जे अलाइट मोशन ॲप आहे ज्याच्यावर आपण व्हिडिओ करणार आहे ते पण आपलं तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर दिले, सांगितले पुढं काही विषय नाही। ओके हां, आणि व्हिडिओ एडिटिंग करताना काय प्रॉब्लेम येत असेल तर आपलं इंस्टाग्राम आहे, लगेच मेसेज करायचा आणि विषय सगळं सांगायचं, लगेच मला मोकळं करून विषय आडायचा, मला सगळं सांगतो। ओके हां, आता चॅनलला सबस्क्राईब करायचं तेवढं विसरू नका। म्हणजे विषय कसा आहे, तुमचा चॅनल हो फक्त चालवतोय, विषय तुमचा भाव आहे, समजून घ्यायचा, विषय आडा करायचा, शेअर करायचा, विषय सपोर्ट ढीक ब्रेम विषय तुमचाच आहे, म्हणून तर इथपर्यंत आले। ओके, तर मग आता व्हिडिओला चालू करू। विषय आडामध्ये पासून व्हिडिओमध्ये जाईल, त्याच व्हिडिओ पहिला पूर्ण बघा। तो आओ जा, अपने कान में ईयरफोन्स डाल लो, तो डाल भी क्यों, बहुत तेज हो रहा है। तुम आईना जो देखो वो भी संभल के देखो, चंचल समन तुम्हारा ना फासले तुम्ही को, चंचल समन तुम्हारा ना फासले तुम्ही को, दर्पण से खुद को बचाया करो। आरजे नजर लग जाए, नजर लग जाए, तेरी तमाशा जाया करो, नजर लग जाए, नजर लग जाए। डायरेक्ट विषय कसा आहे, अलाइट मोशनला ओपन करून घेतो काय। तर याला ओपन करून घेतलाय, तुम्हाला डाउनलोड केलं असेल डाउनलोड करा, आपल्या टेलिग्रामवर दिले तर टेलिग्रामला जॉईन करा। टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, बाका विषय नाही हो। लगेच तुम्हाला विषय काय करायचा आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं मटेरियल आहे काय विषय, तर आपली वेबसाईट आहे हो, त्याच्यावर क्लिक केलं की डायरेक्ट वेबसाईटवर जाते, मटेरियल सगळं डाउनलोड करा। मटेरियल डाउनलोड केलं तुम्हाला पासवर्ड मागते, एकदाच मागेल, बाका विषय नाही। ते पासवर्ड टाकला की विषय कसा आहे, सगळं मटेरियल होऊन जाईल। ओके, तर ते सगळं मटेरियल आलं की पासवर्ड व्हिडिओमध्ये याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा। व्हिडिओला पासवर्ड टाकला संपला विषय हो। खतरनाकमध्ये बिटमार्क येते, बिटमार्क इम्पोर्ट करायचं अलाइट मोशनमध्ये, इम्पोर्ट केले की बघू शकता खतरनाकमध्ये काय अशा प्रकारे दिसेल। ओके, तर सिम्पली विषय काय करायचं माहिती आहे का, पहिला ब्राईटनेस वाढवा जाऊ। ओके हां, तर सिम्पली तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टला यायचे। ओके, स्टार्टला प्लस वर टाईप करायचं, इमेज इन व्हिडिओ व्ह्यू ऑल, संपला विषय हो। म्हणजे खतरनाक म्हणजे विषय कसा माहिती आहे का, तर तुम्हाला इथं नजर लग जाएगी विषय हार्ड, म्हणजे फुल ड्राईव्ह, म्हणजे एवढं मटेरियल दिलं विषय, ते ऑल मटेरियल ड्राईव्ह लिंक विषय हार्ड आहे, एवढं मटेरियल डाउनलोड करा। म्हणजे फोटो नसतील करायचे, नुसते इफेक्ट व्हिडिओ एवढं 3 जरी केलं तर चालेल, फोटो तुमची वापरा। ओके, तर सिम्पली विषय काय करायचे, हा व्हिडिओ तुम्ही प्लसवर टाईप करून पहिला ॲड करायचा, व्हिडिओ ॲड होईल, नंतर या बाणावरती क्लिक करायचं, पहिल्या बिटमार्कशी आलो की ऑप्शन यूज करून बरोबर त्याला कट करून टाकायचा। ओके, तर कट केल्यानंतर इथून पुढे विषय करायचा, परत स्टार्टला यायचे, प्लसवर टाईप करून इमेज इन व्हिडिओ युआरमध्ये जायचं। ओके, युआरमध्ये गेले परत आपला फोल्डर ओपन करायचं हो, मागच्या विषयी नाही, तर खतरनाक आहे कुठे घ्यावा। हां, तिथून सिम्पली हा पीएनजी प्लसवर टाईप करून ॲड करायचा, पीएनजी टाकले मोबाईल ट्रान्सफर 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं, सिम्पली थोडं मोठं करायचं, 1 नंबरच्या ऑप्शनवर ह्याला बरोबर याचं सेट करायचं। ओके, तर ऑप्शन यूज करून बॅक आहे, सिम्पलमध्ये बॅक आलं एकदम लास्टला यायचे, तर एकदम लास्टला नाही यायचं सॉरी, तर पहिल्या बिटनवर कशी यायचे आणि ऑप्शन यूज करून त्याला इथं ओढून घ्यायचा पहिला विषय, नंतर तू विषय काय करायचा, पहिल्या बिटनवर कशी यायचा, प्लसवर टाईप करून इमेज इन व्हिडिओ वॉलमध्ये जायचे, तुम्हाला जेवढे काही फोटो दिले किंवा तुमचे वापरा हो, बाकी विषय नाही। तर खतरनाकमध्ये सगळे फोटोवर टाईप करून प्लसवर टाईप करायचा, फोटो ॲड होईल, तुम्हाला 3 डॉट राहायचे, फुल स्क्रीन करायचं, व्यवस्थित सेट होते, बाणावरती क्लिक करायचे, याला बरोबर कट करायचा, संपला विषय। खतरनाक आहे हो, तुम्ही क्रिएटरचा विषय असा आहे काय। हां, सिम्पल आहे, काही विषय नाही, ह्याला सिम्पली असं कट करायचं, तर सगळे फोटो तुम्ही शेवटपर्यंत ॲड करून घ्या, मी पण ॲड करून घेतो। ओके हां, तर बघू शकताय सगळे फोटो पण व्यवस्थित बिटमार्कवरून ॲड केले तो, काही विषय नाही, खतरनाक आहे सगळा विषय। बघू शकता तुम्ही पण फोटो असे ॲड केले असतील, तर सिम्पली विषय काय करायचा, आपण जिथून फोटो लावला तिथे यायचे। ओके, प्लसवर टाईप करून इमेज इन व्हिडिओ युआरमध्ये जायचं सिम्पलमध्ये, तर सिम्पली तुम्हाला विषय काय करायचे, ब्लॅक शॅडो पीएनजी दिला आहे हो, प्लसवर टाईप करून हा सिम्पली ॲड करून मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं, 3 नंबरचं ऑप्शन थोडंसं एवढं मोठं करायचं, 1 नंबरच्या ऑप्शनवर यायचं, सिम्पलीला 1 नंबरचं ऑप्शन सिम्पली खाली ओढून घ्यायचं, संपला विषय। ऑप्शन यूज करून बॅक आहे, सिम्पलमध्ये एकदम लास्टला यायचं आणि थोडंसं ओढून घ्यायचा, खतरनाक आहे विषय हार्ड आहे काय। सिम्पली परत आपण स्टार्टला यायचे, प्लसवर टाईप करून इमेज इन व्हिडिओ युआरमध्ये जायचं आणि क्रश नावाचा पीएनजी आपण जो मगाशी ॲड केला का त्याला डबल ॲड करून घ्यायचा हो। खतरनाक आहे विषय, बघू शकता असा, ह्याला प्लसवर टाईप करून ॲड केला, संपला विषय, मोबाईल ट्रान्सफर जायचं, ह्याला सिम्पली खाली ओढायचं, खतरनाक आहे विषय, बघू शकता इथं, त्याला सिम्पली बाणावरती क्लिक करून बॅक आहे, सिम्पलमध्ये एकदम लास्टला यायचे, ह्याला थोडंसं ओढून घ्यायचा, खतरनाक आहे विषय, संपला काय। हां, तर करायचं काय म्हणतात सिम्पलमध्ये काय। हां, तर इथून सिम्पलमध्ये तुम्हाला विषय काय करायचे, इथं तुम्ही जिथून फोटो लावले का तिथे यायचं। ओके, तिथे येऊन तुम्हाला विषय काय करायचा माहिती आहे का, नीट सांगतो विषय, तर इथं व्हिडिओ चालू झाला आहे, स्टॉप करू याला, काही विषय नाही, आपण जिथून फोटो लावला तिथे यायचं, तुम्हाला सिम्पली प्लसवर टाईप करून इमेज इन व्हिडिओ युआरमध्ये जायचं,
तुमचं जिथे कुठं लोगो असेल, लोगो घ्या. पहिला विषय आला म्हणजे लोगो बनवता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला लोगो असा बनवता. पहिला प्रोफेशनल पद्धतीने लोगो बनवा शिका. परत मूव अँड ट्रान्सफर 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं. सिम्पलमध्ये याला एवढंसं छोटं करून घ्यायचं. ओके, तर 1 नंबरचं ऑप्शन यायचं आहे इथं कॉपरेट सेट करायचं. ओके, या कॉपरेट सेट झाला का विषय ऑप्शन यूज करून बॅग सिम्पलमध्ये एकदम लास्टला यायचं त्यांचं ओढून घ्यायचं आहे. ओके, तर इथपर्यंत आल्यानंतर विषय काय करायचं माझ्या सिम्पलमध्ये काय तर आपला शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घेतला असेलच काही विषय नाही तर तो शेक इफेक्ट तुम्ही पाहिला इथं ओपन करून घ्या. बाकी काही विषय नाही. तर शेक इफेक्ट ओपन केलं होतं बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला 2 शेक इफेक्ट दिसतील. ओके, तर करायचं काय माझा सिम्पलमध्ये काय नेट सांगतो. ओके, तर इथं 2 शेक इफेक्ट दिले. तुम्हाला कोणता आवडेल विषय त्याच्यावर डिपेंड आहे. तर इथं मी आता दुसरा घेतो. याच्यावर टॅप करायचं इफेक्टवर 3 डॉट राहायचं कॉपी इफेक्ट मारायचं सिम्पली इथून बॅग यायचा आपला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. आपण स्टार्टिंगला PNG वगैरे जेवढं काय सगळं आहे सगळ्यावरती. ओके, तर सगळ्यावरती नुसतं इफेक्टमध्ये जायचं 3 डॉट राहायचं पेस्ट इफेक्ट मारायचं. ओके, पेस्ट इफेक्ट मारलं बघू शकता खतरनाकमध्ये दिसणारा विषय हा आहे. बघू शकता खतरनाकमध्ये काय अशा प्रकारे दिसेल. ओके, तर सिम्पलमध्ये विषय काय करायचं माहिती आहे का आपण जिथं पुढे फोटो जे लावलेत काय. ओके, पुढे यायचंच पहिला पुढे येऊन सगळ्या फोटोवरती असं इफेक्ट पेस्ट करायचा. जसं की आपण PNGवरती इफेक्ट पेस्ट घ्या. तर पाठीकडनं तुम्ही सगळ्या फोटोवरती इफेक्ट पेस्ट होऊन घ्या. मी पण करून घेतो. ओके, हां, तर मी सगळ्या इमेजवरती तो इफेक्ट पेस्ट मारलेला आहे. बघू शकता खतरनाकमध्ये विषय हा आहे. तर तुम्ही पण असा इफेक्ट पेस्ट मारला असेल काय विषय नाही. तर सिम्पलमध्ये विषय काय करायचा एक्सपोज बटन याच्यावर टॅप करायचं. ओके, व्हिडिओच्या पुढे ऑप्शन याच्यावर टॅप करायचं 720 पिक्सल ठेवायचं इथं काय विषय नाही. 720 पिक्सल कोड 1 नंबर ब्रेमिडेड फुल क्वालिटी फुल संपला विषय. हो, एक्सपोज बटन याच्यावर टॅप करायचं आणि सिम्पली आपला व्हिडिओ कुठपर्यंत मारायचा का इथपर्यंत त्याची वाट बघायची. एक्सपोर्ट हो. ओके, येऊन जाईल पटकन बाकी काय विषय नाही. ओके, हां, तर बघू शकता आपला व्हिडिओ इथपर्यंत आलेला आहे काय विषय नाही. तर सिम्पलमध्ये विषय काय करायचं पहिल्यांदा सेव्हचं बटन याच्यावर टॅप करायचं. पहिला व्हिडिओ आपल्या गॅलरीत सेव्हची वाट बघायची. ओके, हां, तर गॅलरीत सेव्ह झाला तर तुम्ही आता व्हिडिओ कसा चालला बघून घ्या. ओके, हां, तुम आईना जो देखो वो भी संभल के देखो चंचल समन तुम्हारा ना फासले तुम्ही को चंचल समन तुम्हारा ना फासले तुम्ही को दर्पण से खुद को बचाया करो आरजे नजर लग जाए तेरी तमाशा करो नजर लग जाए. व्हिडिओ कसा झालाय कमेंट करून नक्की सांगा. बाकी विषय नाही हो. बाकी तुमचा विषय हार्ड आहे आपला हार्ड आहे सगळा विषय क्लिअर आहे सगळा. तर मग आता भेटू पुढच्या एका नवीन खतरा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय सी यू. साईडला जर तुम्हाला 2 व्हिडिओ दिसत असेल बघा आपल्याला विषय आवडला आहे तर जातो होता. ओके, हां.